मुंब्रा रेती बंदर खाडीमध्ये हा मृतदेह सापडल्याची माहिती सध्या समोर येते आहे। हिरेन मनसुख जो स्कॉर्पियोचा मालक होता ज्याची गाडी हरवली होती अशी तक्रार पोलीस तक्रार त्याने केलेली होती आणि तोच गाडीचा मालक आहे, त्याचा मृतदेह आता सापडलेला आहे रेती बंदर परिसरामध्ये आणि त्याच्यामुळे आता एकच खळबळ माजली आहे। त्यांच्याच गाडीमध्ये जिलेटिनच्या कांड्या सापडलेल्या होत्या आणि त्यामुळे एकच खळबळ माजलेली होती। या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी अंबानींच्या घरासमोर जी स्कॉर्पियो गाडी सापडली होती ज्याच्यामध्ये स्फोटक ठेवण्यात आली होती, जिलेटिनच्या कांड्या ठेवण्यात आलेल्या होत्या, ती गाडी ज्याची होती त्या मालकाचा मृत्यू झालेला आहे संशयास्पद। रेती बंदर परिसरामध्ये त्याचा मृतदेह सापडल्याची माहिती आता समोर येते। माध्यमांना प्रतिक्रिया काही दिवसांपूर्वी ज्या व्यक्तीने दिलेली होती तो हिरेन, त्याची दृश्य तुम्ही बघताय, त्याचाच मृतदेह आहे, तो आता रेती बंदर परिसरामध्ये सापडलेला आहे। हिरेन मनसुख असं या व्यक्तीचं नाव आहे ज्याचा मृतदेह सापडलाय, ज्याच्या गाडीत ही स्फोटक सापडलेली होती। मात्र ही गाडी आपली असली तरी ती गाडी आपली हरवलेली होती, आपण त्याची पोलीस तक्रार केली होती अशी माहिती मनसुख याने दिली होती। मात्र सध्या मुंब्रा खाडीमध्ये याच हिरेन मनसुखचा मृतदेह सापडल्यामुळे आता एकच खळबळ उडाली आहे। आधीच मुंबई पोलिसांची अनेक पथक या स्फोटकांच्या गाडी प्रकरणाचा तपास करतायत, दृश्य देखील मुंब्रा खाडी परिसरातून हाती आलेली आहेत आणि तो मृतदेह सध्या ताब्यात घेतला जातोय। शवविच्छेदनासाठी पुढे हा मृतदेह पाठवला जाईल आणि या व्यक्तीचा मृत्यू नेमका कशामुळे झाला याचा उलगडा कदाचित शवविच्छेदन अहवालानंतर येऊ शकतो। मात्र अंबानी यांच्या घरासमोर जी स्फोटकांनी भरलेली गाडी सापडली होती त्या गाडीच्या मालकाचा संशयास्पदरित्या मृत्यू झालेला आहे। कपिल राऊत आता आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत। कपिल, याबद्दलची काय अधिक तपशील तुमच्याकडे? मनसुख यांचा मृतदेह संशयास्पदरित्या खाडी परिसरात आढळला अशी माहिती मिळतीये? नक्कीच खळबळजनक बातमी समोर येत आहे, खरं तर धक्कादायक बातमी आहे। अंबानींच्या घरासमोर ज्यांची स्कॉर्पिओ गाडी मिळाली होती त्यांचे मालक हिरेन मनसुखानी यांचा मृतदेह मुंब्रा खाडीमध्ये सापडलेला आहे आणि त्याची आत्महत्या आहे की हत्या याचा शोध करायचा भाग असला तरी महत्वाचं म्हणजे अंबानी केसमधले मुख्य हे इसम होते आणि त्यांचा मृतदेह सापडलेला आहे। त्यांची चौकशी काही दिवसापूर्वी करण्यात आली होती आणि सर्वात महत्वाचा मुद्दा म्हणजे काल संध्याकाळपासून ते बेपत्ता होते आणि आज दुपारी नौपाडा पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्या विरोधात मिसिंग कंप्लेंट दाखल करण्यात आली होती घटकांकडनं आणि आज सकाळी 10:30 दरम्यान हा मृतदेह सापडला। तेव्हा मृतदेह सापडला तेव्हा हा हिरेन मनसुखांचा मृतदेह होता असं कोणाला कल्पना नव्हती, पण त्यानंतर जेव्हा इन्व्हेस्टिगेशन वाढत गेलं त्यानंतर समोर आलेला आहे का हा मृतदेह हा हिरेन मनसुखांचाच आहे। पोलिसांनी ह्या गोष्टीला दुजोरा दिलेला आहे, इथल्या स्थानिक लोकांनी। कपिल तुम्हाला थोडंसं थांबवते, याच प्रकरणावरती विधानसभेचे विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिक्रिया दिली, आपण सुरुवातीला ती ऐकूयात। ती मिळाली आहे की मनसुख मिश्रीलाल हिरेन ज्यांचं नाव आहे ज्यांची गाडी आहे त्यांची बॉडी मिळालेली आहे। अध्यक्ष महोदय, माननीय गृहमंत्री या ठिकाणी आहेत, ही जी माहिती या ठिकाणी मिळते आहे की हा जो मनसुख हिरेन आहे ज्याची ही गाडी होती त्याची बॉडी मिळाली का या संदर्भातली माहिती घेऊन आम्हाला गृहमंत्र्यांनी तात्काळ द्यावी। मी कन्फर्मेशन केलं आहे, मला ती माहिती मिळाली आहे, पण ऑफिशियली गृहमंत्र्यांनी ती माहिती दिली पाहिजे आणि आता तर हे प्रकरण अध्यक्ष महोदय फारच भयानक होऊ लागलंय आणि ज्या प्रकारचे यातनं गोष्टी बाहेर येत आहेत आजच माननीय गृहमंत्री महोदय आपण तात्काळ हे प्रकरण एनआयएला दिलं पाहिजे आणि हा जो संशयाचं वातावरण तयार झालंय आणि पोलिसांचा सगळ्यात मोठा दुवा असा जर त्या ठिकाणी त्याची बॉडी मिळत असेल तरी फार गंभीर प्रकरण झालंय, तात्काळ हे एनआयएला द्यावं आणि या संदर्भातलं कन्फर्मेशन गृहमंत्री मोदींनी आम्हाला द्यावं। तेव्हा अतिशय धक्कादायक अशी माहिती स्वतः फडणवीसांनी देखील विधिमंडळात याबद्दलचे तपशील दिलेले आहेत। कपिल, आमचे प्रतिनिधी पुन्हा एकदा आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत। कपिल, हा हिरेन मनसुख त्याची ती गाडी होती मात्र तो नेमका कुठला होता, तो मुंबईत का आला होता, याबद्दलची माहिती त्याने काही दिवसांपूर्वी दिली होती त्याबद्दल अधिक सांगाल? नक्कीच, यांचा स्पेअर पार्टचा ऑटो स्पेअर पार्टचा यांचा व्यवसाय आहे, मुंबईला व्यवसाय आहे।
त्याच्यानंतर ते नेहमीच ठाण्यावरनं मुंबईला त्याच ठिकाणी जायचे आणि त्या दिवशी म्हणजे ज्या दिवशी गाडी मिळाली त्याच्या एक दिवस अगोदर ती गाडी विक्रोळीला बंद पडली होती. त्यांची गाडी बंद पडल्यानंतर ते पुढे निघून गेले होते आणि दुसऱ्या दिवशी ते मेकॅनिकलला घेऊन त्या गाडीजवळ गेले असता ती गाडी चोरीला गेली होती आणि त्यानंतर ती गाडी मात्र अचानक अंबानींच्या घरात बाहेर सापडल्याने खळबळ उडाली होती. याबाबत त्याची चौकशी करण्यात आली होती. विक्रोळी पोलीस स्टेशनमध्येही ह्या गाडीची मिसिंगची तक्रार आहे त्यामुळे ती चौकशीमध्ये असं काही निघालं नाही की यांचा काही रोल आहे. परंतु अचानक आज ज्या प्रकारे मृत्यू सापडल्यामुळे ह्या पूर्ण गुन्ह्याला वेगळी दिशा मिळालेली आहे, एक वेगळी कलाटणी मिळालेली आहे. आपण जर पाहिलं आहे की या संदर्भात अनेक तर्क वितर्क निघत होते आणि त्याच्यामध्ये अशा प्रकारे मृत्यूदेह सापडल्यामुळे पोलिसांचे शोध कार्य आता वाढवावं लागणार आहे. कारण सर्वात महत्वाचं म्हणजे कपिल तुम्हाला थोडंसं थांबवतीय. मराठ्यांची तळपती तलवार म्हणजे 24